श्री गजानन जय गजानन गण गण गणात भूते. श्री गजानन संत गजानन योगी राणा चरणी तयांच्या करू वंदना. माध्यमा काळी शेगाव ग्रामी उद्दिष्ट पात्र सेवुनी तृप्त स्वामी. गण गण गणात मंत्र हा नित्य ध्याती तया योगी लाभे मना याच शांती. कृपा प्रसादे व्याधी त्या दूर होती करी संग संगा भवसागरी पार नेती. जा जणी घेऊनी दर्शना या शेगाव ग्रामी वृत्ती ही शांत वाया. सुमनेच ध्याता भजता नित्य भावे सद्गुरु राजा स्मरणी क्षमा घालवावे. नमा नित्य कामी धरा भावनामी नको ध्यास तुझ्या चला त्याच धामी. दरबारी तयांच्या दर्शनाला भक्त येती स्वानंद सेवुनी जनमुक्त होती. नर्मदेत ती बुडता नाव साची तेथे तारण्या बालिका कोवळ्याची. तया कृपेने नर्मदा तीच येई भक्तगणा तोषवई माया तीही. जया वर्णिता शिनला ब्रह्मवाणी तया ज्ञान बोध धर्मा चाखोवाणी. मन ध्यानी संतापदी लीन होई कृपाक्षेत्र लाभे नसे मिथ्य काही. यज्ञी जशी आहुती एक देता तो शोषतो अग्नी सारी दुरिता. महायाग करिता होतेस पापनाश म्हणून स्मरा भावे श्री गजाननास. गमेना मनाला तुझविन नाथा पदी नम्र होऊनी ठेवीत दिन माता. करी पूर्ण हेतू असे या मनीचा असेल तोल सुटला सावरी याचकाचा. जातो कुठे मी न कळे मनाला तू येऊनी धीर दे या जीवाला. योगी वीरा बा मनमनी नित्य राही तुझविन सखया मज कोणी पायी. नको अंत पाहू दे आता दर्शनासी पदी ठाव द्यावा सख्या बालकासी. कैवल्य दाता सगुणा वरांतू सखदास द्यातो करी पूर्ण हेतू. नसे या जीवा तुझ वाचून कोणी करी धन्य माते होई कैवल्यदानी. परी मूढ मी यज्ञान हे दूर सारी तू एक त्राता मज अंगीकारी. गण गण गणात भोते.